झील सिद्धांत आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे परब किचन मध्ये। आणि आज माझी आई बनवणार आहे अळूच्या गाठया, तर चला पाहूया। मी अळूची पानं घेतलंय, चांगली धुवून स्वच्छ घेतलंय। करकरीत पानं नाही, मी काल आणलेली होती, मी ती त्यांना थोडी बाववलंय आणि मी ती आता त्याची गाठी बनवतोय। नाही जर बाववली नाही तर गाठी बनणार नाही। आता फाडूची आहे तशी, त्या बघा एवढा पान फाडलंय। जर मोठा फाडला तर त्याचे मोठे गाठी होतले। मी बारीक फाडलंय आणि उलट्या बाजून घेतलंय आणि आता थोडीशी दुमड मारून मी अशी गोल फिरवतले। असा गोल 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 राऊंड मारायचा, त्यानंतर असा एका बोटाला गुंडाळायचा आणि नंतर ते असा गोल फिरून त्याचं गोल गोळो करायचो आणि नंतर ज्या बोटाचा आकार उरला ना त्याच्यात घुसवायचा। हे बघा गाठी तयार झाली। दोन प्रकारचे अळू असतात, एक भाजीचा अळू आणि एक आपण वडीचा अळू घेतो होता। हे भाजीचा अळू हे बघा, हा भाजीचा अळू। मला गाठी काय करू येत नव्हते, पण माझ्या आजीन माका शिकवल्या गाठी करू। मग असे असं राऊंड मारायचा, असा बोटावर घ्यायचा, त्यानंतर असा राऊंड करून पुन्हा ते बोटाच्या होल मध्ये घुसवायचं असा। आणि भाजी पण आजीने शिकवली कशी करायची ती। बारके गाठी बनवले ना तर ते सुटत नाही, म्हणून मग बारीक बारीकच बनवायचे। मी बारीक बारीकच बनवलंय, तुम्ही पण बारीकच बनवा आणि शक्यतो कोवळीच पाना घेऊन यावा। गाठी करताना काय आपल्या काय पानाचे शिरे काढूचे नाहीत, फक्त आपण काय फाडून असा राऊंड मध्ये करून आपल्या गाठी करूच्यात बस, बाकी शिरे नाही काढूच्यात। आणि जेव्हा तुम्ही पान आणतलास ना तेव्हाच तुम्ही धुवून ठेवा, नंतर ती बावली ना की त्याचे गाठी बनवा। गॅस पेटवतोय आणि कढई ठेवतोय, गाठी करूच्यात ना आपल्या, म्हणून आता मी 2 चमचे तेल घालून घेतोय। तेल तापत ठेवलंय, वास तेल तापान देत। तेल तापला, आता आपल्या फोडणी देऊच्या लसणीची। तर मी आता हे 15 ते 20 पाकळे ठेचून घेतले लसणीचे, ते मी आता फोडणीत टाकते। आता थोडे लालसर झाला ना की आपण त्याच्यामध्ये कांदो टाकूया। लसूण आता थोडी लालसर होई दिली। आता मी ह्याच्यात एक बारीक चिरलेलो कांदो टाकतोय। कांदो पण आता आपण परतून घेऊया चांगलो, कारण कांदो कच्चा राहिलो तर मग गाठी कांद्यासारखं वास येतात, म्हणून मी चांगलो परतून घेतोय तेलात। ते का मी आता पाव चमचो हळद टाकतोय, कांदो आपलो चांगलो भाजल्यावरच टाकलोय हा। आणि आता एक चांगलो मोठो चमचो मालवणी मसालो टाकतोय। तुमका जर जास्त तिखट होया असा तर अजून मसालो टाका, आमका एवढा तिखट बसा, कारण आमचं पोरगो खाता ना बारको झील, म्हणून आम्ही कमी मसालो वापरतो। मी चांगलो मसालो पण परतून घेतलंय, म्हणजे मसाल्याक पण चांगलो असं तेलात फ्राय केलो ना मसालो तेलात का मस्त कलर पण येतात। आता मी ह्याच्यात हे गाठी टाकतोय। गाठी मी आता धुतलंय नाही, कारण मी पाना धुतलेलं आहे, त्याच्यानंतर मी गाठी केलंय। मी आता डायरेक्ट टाकतोय गाठी। कांदो मसालो हळद घातलंय ना आणि लसूण त्याच्यात चांगलं फिरवून घेतोय। गाठ्या सुटतात पण काय हे नाही, मग ते शिजणार चांगले लागतात। आता मी ग्लासभर पाणी टाकतोय, मग शिजतले चांगले। आणि जर गाठी नाही शिजले तर नाही चव लागत ते का, म्हणून मी पाणी टाकून आता चांगले शिजवतले त्यांका। आता 15 मिनिटं लागतली। बारीक गॅस ठेवला तर 20 पण मिनिटं लागतील आणि मोठो गॅस ठेवला तर 15 मिनिटात होतील, चांगले शिजतले मस्त। आणि आज माझी आजी म्हणायची गाठी मेंढल्याशिवाय चांगले लागतले नाही, मेंढण्यासाठी जरा पाणी पण जरा घालू घ्यावा जास्ती, म्हणून मी एक ग्लासभर घातले, कारण माझे गाठी कमी होते ना, म्हणून मी एक ग्लासभर पाणी घातलंय। गाठीत पाणी घालून झाला, आता सगळा झाला। आता शेवटी मीठ, चवीपुरता मीठ घाला। आता मी याच्यावर झाकण ठेवतोय, म्हणजे काय झाकणामुळे चांगले मेंढून शिजतले आणि वेळ पण लागायचो नाही शिजू, म्हणून मी झाकण ठेवलंय। आता 10 मिनिटं झाली आहेत, आता मी झाकण काढतोय। होय गाठी शिजत इलेत माझे। त्याच्यामध्ये मी ही 4-5 कोकम टाकतोय, कित्या तर हे का खाज असता अळू, म्हणून मग मी ही 4 ते 5 कोकमा घेतलंय, ती टाकतलंय आता। त्याच्यामुळे आंबटपणा पण येता गाठींका आणि चांगली मस्त चव येता। मी गॅस बारीकच ठेवलं होतंय, कारण हे बघा माझे मस्त मेंढले आहेत, चांगले शिजले आहेत गाठी। अळू फुकटच गावता, पण हय कसा विकत गावता, आणि त्या सुद्धा बघून घेऊचा लागता, नाही तर कधी कधी जून पण पाना मिळतात।
जून पाना मिळाली ना तर मग त्याच्या गाठी बरोबर होत नाही, शिजत नाही. माका जी आता ही जुडी मिळाली ना ती मस्त मिळाली, एकदम कोवळी होती. त्यामुळे माझ्या गाठी 10 मिनिटातच शिजले. आपण मालवणी माणसांका खोबऱ्याशिवाय काय जमतच नाही, म्हणून या मी आता खोबरा घालतोय. माझी आजी पण घालत होती खोबरा, भरपूरसा खोबरा घालीत होती. त्याच्यामुळे काय व्हायचं, मस्त चव यायची. आणि एवढी चव यायची की आम्ही आणखी मागून खायचो. आता मी ढवळतोय, कारण खोबरा पण कच्चा राहिला तर बरोबर राहायला लागतला, म्हणून मग मी आता ढवळून घेतोय. हे बघा मस्त एक जीव झाला खोबरा पण, आणि गाठी शिजले, मस्त शिजले. त्यामुळे छान एकदम आपली रेसिपी तयार झाली. ही माझी अळूच्या गाठीयांची रेसिपी करूक एकदम सोपी, कमी साहित्यात पण होता. तुम्ही ह्या श्रावण महिन्यात करून बघा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.